वैभववाडी तालुक्यातील कुर्ली इथं शेत विहिरीत पडून गव्याचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे। शुक्रवारी सायंकाळी ही घटना निदर्शनास आली असून वन विभागाच्या पथकानं मृत गव्याला बाहेर काढत पुढील कार्यवाही केली। वैभववाडी तालुक्यातील कुर्ली टेमवाडी नजीक गोंडक पाणी येथील पांडुरंग पाटील यांच्या शेतातील सुमारे 15 ते 20 फूट खोल विहिरीत गवा पडल्याचं शुक्रवारी सायंकाळी आढळून आलं। पाटील यांनी ही माहिती गावचे उपसरपंच अंबाजी हुंबे यांना दिली। त्यानंतर वन विभागाला कळवण्यात आलं। वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी केली असता गवा मृत अवस्थेत आढळला। सकाळी कणकवली येथील रेस्क्यू पथकाला पाचारण करण्यात आलं। जेसीबीच्या सहाय्यानं मृत गव्याला विहिरीतून बाहेर काढण्यात आलं। पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर बनसोडे यांनी शवविच्छेदन केलं। प्राथमिक अहवालानुसार गव्याचा मृत्यू पाण्यात बुडाल्यामुळे झाल्याचं स्पष्ट झालंय। संबंधित गवा सुमारे 7 ते 8 वर्षांचा नर असल्याची माहिती वन विभागानं दिली आहे। शवविच्छेदनानंतर त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले। यावेळी वनपाल हरिलाड, वनरक्षक अनिल राख, नंदू लोखंडे, विनायक कळळकर, पोलीस पाटील प्रदीप पाटील, माजी उपसरपंच सूर्यकांत पाटील, ग्रामस्थ उपस्थित होते। दरम्यान तालुक्यात गव्यांची संख्या वाढत असून त्यांचा मनुष्यवस्तीत वाढता वावर ग्रामस्थांसाठी चिंतेचा विषय ठरतोय। वन विभागानं ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिकांकडून होतीये।